शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. तर आलो आज मुंबईला आलेलो आहे. आता आपले डेली व्लॉग घेतले मुंबईचे घरचे आपल्या. तर बघत राहा आज काय होईल. आता ऑफिसला तर चाललेलं आहे. तर आज काय नवीन, काय विशेष, काय काय पण होऊ शकतं. बघत राहा ब्लॉग आणि एन्जॉय करत राहा. आणि आपले मागचे ब्लॉग नसतील बघितले तर जाऊन बघा. मजा आले, धमाल आले. तो दाखवायचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला ते पण सांगा कमेंटमध्ये. लाईक, शेअर आणि जे नवीन आहे तरी सबस्क्राईब करा. बघा कसे आहेत ब्लॉग आपले, एकदम कोकणातले. एक एक स्पॉट दाखवलेला आहे. तुम्हाला पण जायचं तर जाऊ शकता. आणि गाडीवाले पण छान आहे, एक नंबर होता ड्रायव्हर पण. त्यांनी छान प्रकारे फिरवलं आम्हाला, सांगितलं पण. पावसला गेलो तिथे पण कशी खिचडी वगैरे होती ते सर्व त्यांनी सांगितलं. आतमध्ये प्रसाद वगैरे सर्व असतं. तर मजा आली. फॅमिली ट्रिप, मम्मी पप्पांना पण वेगळं काहीतरी, थोडं आरे बीच पण, दर्शन पण, सगळं मस्त झालेलं आहे कवर. तर कशी वाटली पिकनिक सांगा तुम्ही पण कमेंटमध्ये. आणि बघू आज काय आपल्या दिवसामध्ये काय होणार आहे, घडामोडी वगैरे बघत राहा. मित्रांनो आलेलो आहे घरी ऑफिसवरून आणि दमलोय. झोप आले जाम भाय. पण एडिट पण करायचे आपल्याला, आपले ब्लॉग एडिट बाकी आहे. आणि तुझाच फोन घेतला, तो माझाच फोन आहे. आणि मम्मी इकडे काय बनवते भाया, बघू बघू बघू. हो पापड आणलेले मस्तपैकी, रत्नागिरीहून आणलेले पापड बनत आहेत. कसले पापड आहेत मी? नाचणीचे आणि पालकचे. हा पालकचे नाचणीचे पापड आहेत, मस्त की तळणार आहे. चालू आहे काम. मग जेवताना बघू आपण. आणि आता तोपर्यंत एडिट करू. आजच्या ब्लॉगमध्ये काय आहे जास्त काय नाही. शिव घरीच आहे, कारण की शिवचे मम्मी पप्पा घरी आहेत, आराम करतात आज. तर बघूया आज जेवणाला काय काय रेसिपी. तर काय पाहिजे तुम्हाला, काय डब्बा पाहिजे का? कुठला डबा? दुसरा नाही तर दुसरा नाही, दुसरा तिसरा नाही तर पहिला कुठला काढू आता मलाच समजेना झाले. तर चला भेटत राहू आपण, थोड्या वेळानं भेटूया. कामं पण असतात घरात. ओके, डबे काढायचे का? तर मित्रांनो इकडे बनवले जात आहेत मोदक घरी आज. मला माहितीच नाही, सरप्राईज आहे माझा, सरप्राईज. अरे मीच घेऊन आलो नारळ, पण मला नाही माहिती. मम्मी घेत होती नारळ. मी आणि पिल्लू तिकडे होतो साईडला, खाऊ घेत होतो ना. तुला खाऊ आणला, मग पिल्लूला खाऊ आणला. तुझा आवडता खाऊ आणलाय मी, मंच, कॅडबरी मंच. आणि हे बघा इकडे बनत आहेत मोदक, उकडीचे मोदक. उकडीचे मोदक काय मम्मी, कसा काय प्लॅन ठरला? मस्त मस्त. अरे प्लॅन कसा ठरला तुमचा? हे बघ चटणी. प्लॅन अचानक ठरला. अरे चटणी आम्ही आणली रत्नागिरीवरून. मस्त हॉटेल आहे, त्या लसणीची हॉटेल चटणी. तो आपण जेवताना बघूया ना, जेवताना बघूया खाऊन. आणि इकडे मोदक बनतात आहे बघा. हा हा हा, छानपैकी मोदक बनतात. ओ हो, बरोबर आहे ना, बरोबर आहे का? मोदक बनलेले आहेत, तर उकडीचे मोदक आपण खाणार होतो रत्नागिरीला ना, काय ग? तुला माहिती होतं म्हणजे मोदक बनवणार आहे मम्मी ना? मलाच माहिती नव्हतं. अच्छा, तर मस्तपैकी बनवा आणि मग जेवताना खाऊया. इकडे चाललेलं आहे मग जेवण, मस्तपैकी भाकरी बिकरी, भाजी बिजी. तर बनवू दे मोदक, तोपर्यंत एडिटिंग चालूच राहील. एकाच दिवशी 2 ब्लॉग टाकायला लागतील आता, तर गाडी परत म्हणजे व्यवस्थित ब्लॉग आपले टायमावर वेळेवर होतील. तर ते एडिट पटापट करू आणि अपलोड करू. तुम्ही पण बघा ब्लॉग आणि एन्जॉय करा, लाईक करा आणि शेअर करा सगळ्यांना. ज्यांना जायचं असेल त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये आहे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे, कॉन्टॅक्ट करा. तर भेटूया थोड्या वेळाने. तोपर्यंत होऊ दे हे मोदक. भेटूया आपण थोड्याच. तर फायनली मोदक आपले रेडी झालेले होते बघा, मस्तपैकी. दाखवा दाखवा. उकडीचे मोदक रेडी झालेले आहेत बघा. इथे कॅमेरा पकडताय यार. हे बघा उकडीचे मोदक रेडी झालेले आहेत. तर आता आपण बाप्पाला दाखवूया आणि नंतर मग आपण खाऊया.
पप्पाला दाखवूया मग आपण खाऊया. काय कर मोदक बनवलेस. चला आता आम्ही दाखवतो नैवेद्य. हे पकडा तुम्ही. ओ गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंदिर मामा की जय. थांब फोटो काढला ना. काढला फोटो. वा व्हेरी गुड. असा करायचा दाखव एकदा. बनवण्याचा नाही काढला. आणि मोदक घ्यायला बघा आमची ताई कुठपर्यंत आले. घरापर्यंत आले ताई. पटकन लॉक करून आली. मी मंदिराच्या इथे येते. मोदक अरे एडिट आता व्लॉग झालाय. सेकंड पार्ट एडिट काय करणार. ऑफिस ऐश्वर्या आलेली ना ते. ऑफिस मध्ये लय काम आहे ना. काय करणार. तर चला मोदक झाले. पिशवी भरलेली आहे. आता आम्ही आता उपास होतो. जेवलीच काय विचारलं. काय पण असतं. जेवलीच काय विचारलं तर आली ते कामावर राहिली आता एवढ्या रात्री. तर चला आम्ही उपास सोडून घेतो. काय तिकडे बघ. तर मस्त वेगळी ट्रिप झाली. काय बाय मस्त मजा आली ट्रिपला. युनिक स्पॉट वगैरे मजा आली. इच्छा नव्हती यार. अजून मला असं वाटतं आम्ही रत्नागिरीत अजून शरीराने जरी इथं असलं ना. अरे ते सोड. ते गाडीवाल्याने फोन केला. तुम्ही पोचले नाही व्यवस्थित वगैरे. किती वाजता पोचले बोलतो. त्याला गाडी बोलतो थँक्यू वगैरे असं बोलला. मला तुझा नंबर टाकतो बोल डिस्क्रिप्शन मध्ये. लिंक पाठव ना मला तुमच्या चॅनलची. काय असेल तर सांगा परत. तर शरीर जरी इथं असलं तरी मन मात्र अजून आमचा रत्नागिरीत आहे. तर मजा आली. सगळ्यांना आवडली. ट्रिप छान झाली. मस्त फॅमिली ट्रिप युनिक. म्हणजे मम्मीला वगैरे स्पॉट आणि मला ती कशाने अरे वरे तो फेवरेटच आहे. बघा ब्लॉग बघा. का बोलतो ते समजेल तुम्हाला. ब्लॉग आहेत आपल्या चॅनलला. तर चला आता जेवून घेऊया. आता भूक लागली तुम्हाला मित्रांनो. मस्त जेवण रेडी आहे आणि जेवायचं आहे. तर आम्हाला घ्या. तुम्ही घ्या जरा तिलकुट घ्या. तिलकुट घ्या. मिरच्या घ्या. सगळं घ्या. आम्हाला डाळ घेऊ द्या. ठीक आहे. उभा जरा डाळ वाढू द्या. मग तुम्हाला दाखवतो बरं. जागा नाही डाळ कशी तर मेनू बघा आपला. डाळ भात पापड ठेचा तिळकुट मिरच्या हे सगळं रत्नागिरीचंच आहे. सगळं आणलेलं सगळं आहे आज. काकडी रत्नागिरीची नाही ते इकडचं आहे. पापड नाचणीचा आहे. ठेचा तिखट आहे बाई मी घेतलाय खरा. आणि तिकडे मस्तपैकी आहेत मोदक. ते आपण लास्टला खाऊया. आता जेवून घेऊया आणि नंतर भेटूया. आजच्या दिवसाचा आहे आपण करूया मस्तपैकी भरपूर दिवसानंतर. जवळजवळ मार्गशीर्षमध्ये काय आईस्क्रीम आणले नाही आहे. आणि मी मुद्दाम वाटा वाजवते बघा. तर आईस्क्रीम खाऊन येणं करूया. आणि आज आणलेलं आहे आम्ही नवीन आईस्क्रीम. जरा दाखवतो भाऊ दे काय आहे. अच्छा ही रसमलाई. ओके. अरे माझ्याकडे कॅमेरा केला मी. अरे झोपेच्या नावाला काय करतो. रसमलाई अमूल बाय बघून घे. आणलेली आहे हे बघा. तरी बाईट चालू आहे. मला अर्धीच दे बघूया. आणखी माझ्याकडे बघत असेल. माझ्या डोळ्याला झोप आहे. ठीक आहे. तर मी काय बोलतो आईस्क्रीम खातो झोपतो. तर आजचा ब्लॉग आपण आईस्क्रीम खाऊन करूया नाही. ते हमको जो थोडासा दे मला. थोडावाला थोडा आहे ना. थोडा की जास्त आहे. यातला अर्धा घे ना. थोडं दिवस
थोडा दिलाय दिलास एक एकच पीस आहे. तर तोड त्याला. बस दे इकडे ते चम्मच दे. चम्मच दे ना. दिला होता ना चमच तुला. कुठे दिलायस तूच घेतलं चम्मच. त्याचे बघा. आणि थांबा मला खाऊ दे जरा बघू द्या मला काय टेस्ट आहे. मस्त आहे. तर चला ब्लॉग करूया येईन. कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू उद्या. शुभरात्री.